आपल्या भारताच्या किनारपट्टीवर, दोन्ही किनारपट्टीवर, ईस्ट कोस्ट आणि वेस्ट कोस्टच्या भारत सरकारने एक त्यांचा जहाज आणि बंदर विकास त्या नावाने सागरमाला म्हणून योजना आपल्याकडे आणलेली आहे. तर सागरमाला योजनेमधून काय विकास करणार सागराचा, तर त्या ठिकाणी मोठमोठे तुमचे मेगापोर्ट बांधताना 2-2 किलोमीटर 3-3 किलोमीटरचे मेगापोर्ट एकमेकांना जोडणार आहे. त्याच्यातून जलवाहतूक करणार आहे. जलवाहतूक केल्यानंतर त्या किनारपट्टीवर असलेली बघायचे सांगितले आमच्या ओलायन्सच्या पद्धतीने त्या किनारपट्टीवर असलेले सगळ्या नद्या असतील, खाड्या असतील यांची खोदाई करून त्या ठिकाणी त्याच्या वाहतुकीकरता उपयोग करणार आहे. वाहतुकी उपयोग केल्यानंतर त्या ठिकाणचा मँग्रोव्ह संपूर्ण नष्ट होणार आहे. मँग्रोव्ह नष्ट झाले तर मत्स्य संपदा संपूर्ण नष्ट होईल, का त्यांना नैसर्गिक जी काय त्या ठिकाणी एक असते प्राकृतिक ती संपूर्ण नष्ट होईल. खोदाई केल्यामुळे समुद्राच्या खाली तळामध्ये असलेले जे काही प्राकृतिक हे आहे मत्स्य संपदेच्या वाढीकरता, मत्स्य संपदा टिकवण्याकरता ही सुद्धा बायोडायव्हर्सिटी ही संपूर्ण नष्ट होईल. आणि एकदा बायोडायव्हर्सिटी नष्ट झाली तर मत्स्य संपदा सुद्धा नष्ट होईल. मत्स्य संपदा नष्ट झाली पण एका बाजूला सांगता आम्ही सागराचा विकास करणार. सागराचा विकास काय ते हे भकास करण्याकरता हे सरकारचा, म्हणून आम्हाला या सागरमालेलाच तो विरोध आहे. आणि कोणाला देणार ते जे मोठे मेगा पोर्टवाले आहेत, ज्याला आपण म्हणतो आज रिलायन्सवाला आहे, यांनी सगळ्यांनी वाटून घेतल्यात. हे 4 कंट्रीचे प्राईम मिनिस्टर, आमचो इंडियेचो प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीक सांगचे की आमचे आणि सांगचे तेका पळोवचे की हो दर्यो आमचो फिशरमॅनाचो आणि हो दर्यो हो विकनाका. आयज विकूंक शकता सरकार. हांव गव्हर्मेंटाक इतलें सांगता की ही दर्यो तूं विकनाका आणि विकत काडले जाल्यार आमी फिशरमॅन, गोंयचे फिशरमॅन आणि नॅशनल फिशरमॅन, आख्खो इंडियेचो फिशरमॅन चोडवड करतलो. आणि ही नॅशनलायझेशन ऑफ रिवर आमचो स्ट्रॉंग विरोध. आमी जाय जाल्यार आमी धरना, एज्युटेशन सगळे करतले. 52 किलोमिटर्स दर्यो आपणाचो म्हणटा. आयज मागीर सेंटर म्हणटलो 400 किलोमिटर आमचो. आणि एमपीटी आणि सेंटर आमचो दर्यो आणि रिवर टेक ओवर करूंक सोदता, आमकां फिशरमॅनाक काबार करूंक सोदता. हे एमपीटीचो प्लॅन आणि सेंट्रल गव्हर्मेंटाचो प्लॅन. आणि आमचो गोंयचो सरकार हो आसा तो तांकां हे आमचो गोंयचो तरी मोग आसुनी आणि गोंयकारांक प्रोटेक्ट करपाक, वावरपाक आणि फिशरमॅन सांबाळपाक हे हेंचें काम न्हू आमचे दर्यो विकपाक. आमी सदांकाल गोंय रावपाचे. आमी ट्रेडिशनल फिशरमॅन म्हणटा सदांकाल गोंय रावपाचे आणि गोंय रावन पोट भरपाचे. हे आयज हिंगा आल्यार पुना बॉम्बे पडपाचे पोटा, बॉम्बे पोट ना जाल्यार केरला पोटा पडपाचे. हे चेअरमॅन आहाय ते. हे चेअरमॅनाक पयलो जात तितलो बेगीन काडचो म्हूण वास्कोच्या फिशरमॅनाचो तशेंच सगळे आख्खे कम्युनिटी आमच्या फिशरमॅनाचो डिमांड आहा एका जात तितले बेगीन हिंचो काडून धाडचो. आणि तेणी अजून पासून 4 ड्रेजर कोर्टाक बांदून दवरलेले आहे. जेन्ना कोर्टान ऑर्डर दिल्या की हे ड्रेजिंग बंद म्हणजे तेणे हे ड्रेजर धाडचे, अजून देखून तेणे दवरलेले. पण आमी नको हे कित्या लागून दवरले ते. हे चेअरमॅनान सांगचे हे कित्या लागून दवरले.